राज ठाकरे महाराष्ट्राला मोठे आम्ही मानत नाही असं मोठं विधान उद्धव ठाकरेंचे आमदार महेश सावंत यांनी केलंय। ते आपल्या मूळ गावी मातोंडमध्ये आले होते। यावेळी त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी। संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली, महायुतीने सरकार स्थापन केलं। मात्र संपूर्ण महाराष्ट्रात ज्या नावाची चर्चा होती असे माहीम विधानसभेचे आमदार महेश बळीराम सावंत आणि मातोंड गावचे वेंगुर्ले तालुक्यातील कोकणचे सुपुत्र महेश सावंत यांचा मातोंड गावच्या वतीने त्यांच्या गावच्या सत्कार करण्यात आलेला आहे। आपल्यासोबत महेश सावंत आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत। सर्वप्रथम कोकणसात लाईव्हच्या वतीने आम्ही आपलं अभिनंदन करतो की एक ऐतिहासिक विजय आपण संपादित केलेला आहे आणि मातोंड गावचे सुपुत्र कोकणचे सुपुत्र म्हणून काय सांगाल या निमित्त आपण दर्शकांना? लढाई अटीतटीची होती, परंतु आमच्या घोडेमुख सातेरीच्या आशीर्वादाने कधी मनावर दडपण घेतलं नाही आणि लढाईला लढत गेलो आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने लढाई जिंकलो सुद्धा। त्यामुळे खूप आनंद झाला। गावच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे आणि अजूनही तुमचे सत्कार आहेत, सन्मान आहेत। वेंगुर्ला तालुका असेल, सावंतवाडी असेल, कोकणच्या वतीने तर काय भावना आहेत, काय सांगाल? म्हटलं ना, मी मगाशीच म्हणलं मी भाग्यवान आहे, कारण पहिला सत्कार माझ्या भूमीत होतं, जिथे माझा गाव आहे, सगळं आयुष्य म्हणजे या गावातनं माझ्या आईवडिलांनी सुरुवात केली, मुंबईला आले आणि त्याच्यानंतर त्या गावातच माझा सत्कार। याच्यासारखा अभिमानासारखा दुसरी गोष्ट नाही। जरी आपण मुंबईत जरी निवडून आला असाल तरीसुद्धा कोकणच्या वतीने आपल्याकडून बऱ्याचशा अपेक्षा आहेत, तर याबाबत काय सांगाल? पुढील काळात कशा प्रकारे काम होईल? आता कोकणामध्ये शिवसेनेचा आमदारच नाही, त्यामुळे कोकणवासियांच्या पाठीशी भक्कम उभे राहणे हा माझा काम आहे। एक शेवटचा प्रश्न, गेली 30 वर्ष सदा सरवणकर हे त्या ठिकाणी माहीममध्ये लोकप्रतिनिधी होते, त्याच्यानंतर आपल्यासमोर तगडं आव्हान होतं ते म्हणजे अमित ठाकरे यांचं। हे दोन्ही तगडे उमेदवार असताना आपण निवडून आलेला आहात, याबद्दल काय सांगाल? नाही, सदा सरवणकर भले 30 वर्ष लोकप्रतिनिधी होते, पण सदा सरवणकरला निवडून कोण आणत होता? आम्हीच आणत होतो। ती गँग सगळी माझ्याबरोबरच आहे आणि भले आम्ही राज ठाकरेचं आव्हान महाराष्ट्राला राज ठाकरे मोठा वाटत होता, पण आम्हाला विभागात राहत होतो म्हणून राज ठाकरेला आम्ही कधी मोठा मानत नव्हतो। निश्चितच या ठिकाणी जरी मुंबईमध्ये निवडून आलो असेल तरी कोकणच्या जनतेच्या पाठीशी आहे असं मत महेश सावंत यांनी व्यक्त केलेलं आहे। कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।